तो पडला सावधाग. मग कितली गाडी पडल्या आता सगळं? तीन. पता नाही पाणी पाणी का तुमची माल लागला आपण नुसत्या पडलेल्या. हे नुसतं एम गेलंय चुकलो माझ्या पाठोपाठ ती पडला तेमकं काय पडला पण हे दोन पडले. कितली गाडी पडल्यो? आता तीन पडल्यो. तीन पडल्यो. तुम्हारा भी गाड़ी गिरा रहा है, तुमको लगा है? लगा है? तुम लागेगा मेजर कुछ हुआ नहीं ना? तो आराम से चलना. गया हो ट्रक गया ना कुछ ट्रक गया पानी का ऑयल का जैसा हुआ था मतलब कंटिन्यूस किचन रहता था उसके उधर नहीं स्पीड हो रहा था. किती पडले? 5 गाडी. Subscribe Prudent Social Media channel and press bell icon for latest notifications.